हॅलो हॅलो मुंडे साहेब, नमस्कार. मी मी बीड जिल्ह्यातून प्रणव बोलतोय. हो, आज तुमची पुण्यतिथी. मन खूप भरून गेलं आणि म्हणूनच तर फोन केला. खूप आठवण येते साहेब तुमची. आज 12 वर्ष पूर्ण झाली साहेब, पण तुमची उणीव अजूनही तशीच आहे. वेळ पुढे गेली, पण आठवणही अजून तेथेच आहेत साहेब. आज 12 वर्ष पूर्ण झाली, पण अजूनही तुमची जागा कोणीच घेऊ शकलं नाही साहेब. हे मी एकटा बोलत नाही साहेब. आपला बीड जिल्हा, मराठवाडा व अवघा महाराष्ट्र बोलतोय साहेब. प्रत्येक शेतकरी म्हणतोय तुमची गरज आहे साहेब. प्रत्येक घरातून आवाज येतोय साहेब की तुमच्यासारखा आधार नाही. बीड जिल्हा बदलतोय, पण अजूनही खूप काही बाकी आहे साहेब. शेतकरी लढतोय, तरुण झगडतोय, पण साहेब, खरं सांगू का साहेब, तुमची आठवण जिवंत आहे साहेब. हार मानायची नाही, ही तुम्ही दिलेली दिशा अजूनही आम्ही पुढे घेऊन जात आहोत. तुम्ही असतात ना साहेब, तर आज कोणताही शेतकरी हतबल झाला नसता. कोणतीही आई बहीण अश्रू ढाळत बसली नसती साहेब. साहेब, तुमची उणीव फक्त जाणवत नाही, मला रोज जगावी लागते. बीड जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यात आजही तुमची आठवण जिवंत आहे साहेब. शेतकऱ्यांचे प्रश्न व सामान्य जनतेच्या अडचणी. शेतकऱ्यांचे प्रश्न, सामान्य जनतेच्या अडचणी, अजूनही सगळं काही अधुरं वाटते साहेब. तुम्ही दिलेले बळ व तुमचे विचार आजही आम्हाला लढण्याची प्रेरणा देतात. साहेब, आज तुम्ही नसलात तरीही तुमची स्वप्न जिवंत आहेत साहेब. ठेवतो साहेब, कारण तुमच्याशी बोलून मन खूप भरून आले साहेब. तुमच्या विचाराला व तुमच्या कामाला खूप खूप सलाम व विनम्र अभिवादन.